रस्त्यावरून धावणाऱ्या खासगी स्लीपर बसमध्ये अनेकदा वाहतुकीच्या नियमांचं सर्रास उल्लंघन केलं जातं। यामुळे मोठ्या प्रमाणावरती अपघात होऊन अनेकांचा जीवही गेल्याच्या घटना घडल्यात। एखादा अपघात झाल्यानंतर तोंड देखली कारवाई केली जाते, मात्र पुन्हा पहिले पाडे 55 अशी स्थिती होते। आता नागपुरातील MR ट्रॅव्हल्स मधील अशीच एक घटना समोर आली आहे। MR ट्रॅव्हल्सच्या कोटा इथून नागपूरला येणाऱ्या एका AC स्लीपर बसमध्ये एक व्यक्ती थेट आग पेटवून अंमली पदार्थांचं सेवन करताना आढळून आलाय। धावत्या बसमध्ये अशी आग पेटल्यामुळे संपूर्ण बसला आग लागण्याचा धोका होता। मात्र या प्रकारामुळे बसमधील स्टाफने देखील दुर्लक्ष केलं। दुसरीकडे याच बसमध्ये परिवहन विभागाचे नियम धाब्यावरती बसवून अनेक प्रवाशांना बसच्या लॉबीमधून प्रवास करण्याची परवानगी देण्यात आली होती। त्यामुळे रात्रीच्या वेळी हे प्रवासी थेट लॉबीमध्येच झोपले होते। अंमली पदार्थांचं सेवन करण्यासाठी पेटवलेली आग जर पसरली असती तर मोठा अनर्थ घडण्याचीही शक्यता होती।